नमस्कार, माझा किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण शेजवान मॅगी बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। तर आपण आज शेजवान मॅगी बनवणार आहोत। त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे, तो आपण गॅसवर ठेवलेला आहे गरम करण्यासाठी। आता आपलं तेल गरम झालं की आपण यामध्ये 3 ते 4 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे कट करून, तो यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला थोडा फ्राय करून घ्यायचा आहे लसूण। थोडासा गोल्डन होईपर्यंत आपण लसूण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया। आता लसूण थोडासा गोल्डन झाला की आपण यामध्ये कांदा टाकूया। मी उभा कांदा कट करून घेतलेला आहे एक छोट्या साईजचा, तो सुद्धा आपण यामध्ये थोडासा फ्राय करूया। या प्रकारे आता आपण यामध्ये मी थोडंसं टोमॅटो कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकून घेऊया आणि शिमला मिरची सुद्धा मी एक छोट्या आकाराची कट करून घेतलेली आहे। हे सर्व आपल्याला थोडंसं फ्राय करायचं आहे, साधारण 2 मिनिट। आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया आणि आता याला पुन्हा छान मिक्स करूया। आता हे सर्व छान आपलं फ्राय झालेलं आहे। तर आपल्याला जास्त फ्राय अजिबात करायचं नाहीये, त्यामुळे त्याची चव तेवढी फारशी छान लागत नाही। आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकते, साधारण अर्धा ग्लास वगैरे आपण पाणी टाकूया आणि यामध्ये आपण मॅगी मसाला टाकून घेऊया। मिक्स करूया मसाला छान। आणि आता शेवटी आपण यामध्ये मॅगी जी आहे ती टाकूया। या प्रकारे मॅगी टाकलेली आहे मी आणि आता आपण यावरती झाकून ठेवून साधारण 2 ते 3 मिनिट आपण मॅगी छान होण्याची वाट बघूया। तर तुम्ही बघू शकता या प्रकारे साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर आपली मॅगी ही छान तयार झालेली आहे। आता यामध्ये आपल्याला शेवटी साधारण 1 ते 1.5 चमचा शेजवान चटणी सुद्धा टाकायची आहे। या प्रकारे आणि आता आपण हे सुद्धा छान मिक्स करून घेऊया। तुम्हाला हवी असल्यास तुम्ही जास्त सुद्धा
शेजवान चटणी टाकू शकता, त्यामुळे मॅगीला छान चव येते. या प्रकारे आपली मॅगी मस्त तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली शेजवान मॅगी ही मस्त तयार झालेली आहे. कमीत कमी वेळात आणि चवीला ही मॅगी खूप छान लागते. तुम्ही जशी नॉर्मल मॅगी बनवता त्यापेक्षा या पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदा नक्की ही मॅगी बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्या फोनवरती मिळतील. धन्यवाद.